नमस्कार. हा माझा तिसरा काव्यसंग्रह तिचा अवकाश हा मी समस्त स्त्री वर्गाला समर्पित करते आहे. हा अवकाश तिचा असला तरी तो माझ्या अनुभवापुरताच सीमित आहे. अवघ्या विश्वातील स्त्रियांचा तो नाही याची जाणीव मला आहे. माझी मध्यमवर्गीय पोच तिथवर नाही. माझ्या अनुभव विश्वाच्या मर्यादा मला ठाऊक आहेत. माझ्या कवेत येणारे माझे विश्व हे एका सामान्य सर्वसाधारण स्त्रीचे विश्व आहे. दिगंत कवेत घेण्याची आस उर्मी असली तरी माझा आवाका फार तोकडा आहे. माझे अनुभव माझ्यापुरतेच मर्यादित असल्याने कवितांचे विषय देखील कदाचित कुणाला मर्यादित वाटतील, पण व्यक्त व्हावेसे वाटले म्हणून या कविता कागदावर उमटल्या. सई तुझं तेच माझं आगळ काही नाही, रंग रूपाचा फरक आता कोंदली निळाई, असं एका कवितेत मी लिहिलं आहे. या कवितातून डोकावणारी स्त्री ही सोशिक असली तरी ती जागृत असलेली, मनात आकांक्षा बाळगणारी आहे. तिला तिची मतं आहेत. कवितांचा विषय फक्त स्त्री हाच असल्याने कदाचित वाचणाऱ्याला त्यात एक सुरीपणा वाटू शकतो, पण त्यावर मी इतकंच म्हणते की मीच मांडताना कदाचित कमी पडली असेल. ऐकणारे वाचक सुज्ञ असतात, त्यामुळे गुण दोष जाणून ते माझ्यापर्यंत नक्कीच पोचवतील. पुढच्या चुका सावरण्याची संधी मला ते देतील एवढीच अपेक्षा. अभिप्रायाची आशा नक्कीच आहे. धन्यवाद. प्रार्थना. युगे लोटली कित्येक, उभा राहे विटेवर, देवा कसा थकला रे नाही, भार विश्वाचा तुझवर. आम्ही चुकाच कराव्या स्वार्थ हव्यासाच्या पायी, अन निशंक होऊन वहावे पाप सारे तुझ्या ठाई. किती सावरावे स्वामी, किती घ्यावे पदरात, नको घेऊ भार आता, नको चुका घालू सपोटात. माझी मज वाटे लाज, किती तुला मी मागावे, जन्मजात रे मी भिकारी, सदा तुझ्या यावे दारी. जन्मजात रे मी भिकारी, सदा तुझ्या यावे दारी. कविता क्रमांक 2. बहिणाबाई चौधरीस. तव शब्दांच्या प्राजक्ताचा धुळीत पडला सडा, टिपून घेतो अलगद पदरी हळुवार कुणी वेडा. दरवळतो परिमल त्याचा शब्दातून त्या अजून, नावाचे कवी आम्ही जगतो अजून त्या शब्द सुगंधावर. शिकून वाचून अजून आम्हा ज्ञान मिळाले नाही, निरक्षर तिज कसे उमगले शब्द अर्थ सारे काही. वंदन बहिणाबाई तुझला, तुझ्यातल्या दैवी प्रतिभेला, कितीदा नतमस्तक व्हावे काव्यातल्या माणूसपणाला. कणभर थोडे पदरी पडावे, वरद हस्त दे आशीर्वच दे. तुझ्या सारखी शब्द कळा माझ्याही लेखणीस लाभू दे. तुझ्या सारखी शब्द कळा माझ्याही लेखणीस लाभू दे. कविता क्रमांक 3. पणती. अंधाराचा इवला कोपरा तिच्या प्रकाशात उजळून जातो. मंद शांत पणतीला तर त्याचाही अभिमान वाटतो. आस नसते फार मोठी, ना कुणाचा हेवा असतो. कुठं कुणासाठी कशासाठी याचाही भेदभाव नसतो. स्वतःच्या इवल्या ज्योतीतच पणती सारं भरून पावते. जळणाऱ्या पणतीलाही तर आपल्या कुवतीची जाण असते. काळोखात जळणारी पणतीही उजाडण्याची वाट पाहते. तेव्हा देखील तिच्या मनात तेजाचीच आस असते.
तिचेही तर तसेच असते, तिचेही तर तसेच असते. स्वतः जळून ती प्रकाश देते. इतरांची वाट उजळताना ती मात्र मंदावत जाते. तिच्याही मनात तर नेहमी प्रकाशाचीच आस असते. जळण्यासाठी तिलाही तर स्नेहाचीच गरज असते. स्नेह देणारे सखे सोयरे ऊर्जा देतात जगताना. तेलासारखेच जोम देतात मंदावणाऱ्या ज्योतींना. भरकटवणाऱ्या वाऱ्याची मग भीती वाटतच नाही. चेतवणारे सोबतीला म्हणून मग विझण्याची खंत वाटत नाही. चेतवणारे सोबतीला म्हणून मग विझण्याची खंत वाटत नाही. कविता क्रमांक 4. परीघ. जन्मताच माझ्या भोवती एक वर्तुळ आखलं जातं स्त्री असण्याचं. त्या वर्तुळाच्या परिघातच मी वाढत असते, जगत असते. वाढत्या वयाबरोबर वर्तुळही वाढत जातात. कधी संस्काराची, कधी रूढींची, कधी परंपरांची, कधी नात्यांची, कधी अपेक्षांची, कधी जबाबदारीची, कधी संसाराच्या ओझ्याची, नाही तर खबरदारीची. एक एक वर्तुळ पार करत चालत आले मी इथवर. आता सांजावले तरीही वर्तुळ काही संपत नाहीत. एकदाच, बहुधा शेवटी मी ओलांडणार त्या वर्तुळाचा परीघ. दिवस पूर्ण मावळल्यावरच. कविता क्रमांक 5. माहेर. अवेळी का आली सय, दाटे मनी हुर हुर. आठवांचा महापूर, भरून या आले उर. गेली पाखरे उडून, वाटा कुठे हरवल्या. दूर राहिले माहेर, आठवणीच उरल्या. नांदत्या या संसारात, सुख दुथडी वाहत. परी मन खंतावत, नाही पाठीवर हात. आठवते माऊलीची, उब मायाळ प्रेमाची. ओढ दाटते स्पर्शाची, पदरात तडण्याची. किती दरारा बाबांचा, धाक मनी वाटायचा. परिस्पर्श आधाराचा, आता कधी न मिळायचा. सया भावंडांचे प्रेम, खेळवून पावसाचा. लटके भांडण रुसवे, खावा घास चिमणीचा. आठवते गाव घर, हिरवं वावर शिवार. येई पीक निवार, तसा डोळा येई पूर. असवेड माझं मन, कधी पाखरू होऊन. क्षणी जाय झेपावून, माहेराच्याच वाटेन. क्षणी जाय झेपावून, माहेराच्याच वाटेन. तुझ्या
आताच मनगट, कामान झालं राठ. बोट कोमल नाजूक, कस झालं हे कौतुक. त्याच नाजूक बोटान, केली अंगणी शिंपण. गुळगुळीत अंगण, तूच केलं ना लिंपून. याच बोटांनी रेखेली, दारी देखणी रांगोळी. त्याच बोटांनी फिरली, पोतेऱ्याची कलाकारी. तुझ्या नाजूक बोटांनी, चूल साजिरी घडली. त्याच चुलीच्या पुढ्यात, तुझ्या अंगाची काहिली. येत कुठून गबळ, रांधा वाढा कष्टताना. येते कुठून उभारी, घरी दारी राबताना. कष्ट उपसून झाल्या, राठ मूठ मनगटी. येते साईची नरमाई, कुशीतल्या बाळासाठी. दुःख कष्टाचा विसर, बाळ पदरी दडता. हात होती कापसाचे, बाळामुखी घास देता. हात होती कापसाचे, बाळामुखी घास देता. कविता क्रमांक 7. आईस. आई, तूच करून दिलीस मला ओळख अवघ्या जगाशी. तूच करून दिलीस मला ओळख अवघ्या जगाशी. तुझ्याच डोळ्यांच्या खिडकीतून मी जग बघायला ओळखायला शिकले. नटवलंस तू मला निगुतीनं, मायेनं, हातात संस्काराच्या मनगट्या घालून. पायी घातलेस घुंगुरूवाळे, जाणीवेचे निर्भीडतेचे. म्हणूनच तर चालताना आजवर फारसा त्रास झाला नाही. अन झाला तरी तो सोसण्याची ताकद दिली होतीसच ना तू. बोट धरून दाखवल्यास मला वाटा जगण्याच्या वागण्याच्या. तुझ्या मळलेल्या वाटेवरून त्याच पाऊल खुणांवर पावलं ठेवून तर चालत आले मी इथवर. किती वर्तुळांच्या परिघातून सुखरूप बाहेर पडले मी, तू दिलेल्या संस्कारांच्या शिदोरीवरच. पण आई, तू सावलीच राहिलीस ग माझ्यासाठी, कायम छाया देणारी. पण मला तुझी सावली कधी होताच आलं नाही. तेवढा वेळच तू मला दिला नाहीस. जेमतेम वाट दाखवून सोडून दिलंस मला या जगाच्या महासागरात. तरुण गेले की नाही ते ठाऊक नाही, पण जिद्दीने हातपाय मात्र मारत राहिले. तेवढं बळ दिलं होतंसच ना तू. अनेक भूमिका बदलत इथवर पोचले. आज पाठी वळून पाहताना मात्र तूच दिसतेस ग मला माझ्यात मुरलेली. कविता क्रमांक 8. दारीचा निंब. दारीचा ग निंब डोले, फांदीवर झुले पक्षी. आभाळात कोणी बाई, रेखली गलाल नक्षी. दारीचा ग निंब झुले, पान पान हाले डुले. हसता खेळता त्यावर बाळाची नजर वळे. दारीचा
निंब झुले, झोका देते मी बाळाला. नीज आली डोळ्यावर, पापण्या पाकळ्या मिटल्या. दारीचा निंब झुले, बाळ निजले निवांत. चांद आभाळी चढला, झाले सारे शांत शांत. कविता क्रमांक 9. अनादिमी. अनादिमी अनंत मी तरी, अवध्य कधी ना झाले मी. जन्मदायिनी निर्माती झाले, पण नाही झाले मुक्ता मी. जिथे रुजवले तिथेच रुजले, जिथे रुजवले तिथेच रुजले. तिथेच ऋतूनी बसले मी. मुळे पसरली मातीत रुजली, वृक्ष पेलुनी धरले मी. फोफावले वृक्ष बहरत गेले, जीवन त्यांना दिधले मी. फळले फुलले बहरून आले, कुणा कधी ना दिसले मी. मुठभर माती इवले जीवन, यास सदा का मुकले मी. सृजनासाठी तरीही तत्पर, देण्यासाठीच जगते मी. सृजनासाठी तरीही तत्पर, देण्यासाठीच जगते मी. आजीसाठी नातवंड, जशी फळातली आठी. उगवतील अंकुर, पुन्हा त्याच बीजापोटी. ऋतुचक्र चालायचे, पुन्हा पुन्हा नवे ऋतू. 2 पिढ्यांचा जिव्हाळा, नातवंड होती सेतू. आजी असते कापूस, मऊ तलम उबदार. आजी असते कापूस, मऊ तलम उबदार. नातवंडांसाठी कायम तिचा मायेचा पदर. आभाळाची तिची माया, तरी जरब केवढी. चुकताच जरा कुठे, हळू उगारते छडी. दुधावरची मऊ साय, कायम जपायची. आजी मंद शांतपणती, वाट दावी जगण्याची. आजी मंद शांतपणती, वाट दावी जगण्याची. कविता क्रमांक 11. पाखरं. माझी पाखर कधीची, चारा टिपण्या निघाली. वाट पाहते कधीची, पळीकडीत टांगली. पंख झाले बळकट, त्यांची गगनी भरारी. वाट पाहता पाहता, दाटे काहूर अंतरी. घ्याया आभाळ कवेत, झेपावले क्षितिजात. त्यांचे यश पाहताना, मावेना सुख काळजात. माझ्या काळजाचा ठेवा, देवा ठेव सदा सुखी. घातले मी पदरात, आता तुझे तूच राखी. दारीच्या या निंबावर, साद घालतो कावळा. कोण येणार पाहुणा, जीव झाला वेडा खुळा. जाय पल्याड उडून हाड्या, अरे नाही हे पाहुणे. अंगणात बागडाया, येती माझेच चिमणे. येती माझेच चिमणे. वेदनेतून वेदनेचा
एक नवा हुंकार आला. वेदनेतून वेदनेचा एक नवा हुंकार आला. एक अंकुरातून अवचित नवा एक अंकुर फुटला. एक अंकुरातून अवचित नवा एक अंकुर फुटला. माय होणे ना सहज हे, माय होणे ना सहज हे, जीवातून नवजीव जन्मले. फिरता फिरता ऋतुचक्राचे एक चक्र पूर्णत्वा आले. फिरता फिरता ऋतुचक्राचे एक चक्र पूर्णत्वा आले. कविता क्रमांक 13. प्रतीक्षा. कातर वेळी उंबरठ्यावर ओठंगून मी उभी. कातर वेळी उंबरठ्यावर ओठंगून मी उभी. डोळे थकले मीही थकले, दिसेना दूर तुझी सावली. युगे लोटली काळ थबकला, युगे लोटली काळ थबकला, तरीही चाहूल नाही. वाट पाहुनी थिजले मी रे, वाट पाहुनी थिजले मी रे, तुझ सांगायाचे काही. ओथंबले ढग श्यामल श्यामल, ओथंबले ढग श्यामल श्यामल, कोसळले परी नाही. चहू बाजूनी दाटून आले कोंदल्या दिशा दाही. चहू बाजूनी दाटून आले कोंदल्या दिशा दाही. दूर क्षितिजी कधीतरी दिसली सोन किनार. दूर क्षितिजी कधीतरी दिसली सोन किनार. तिथे शोधते तुला सावळ्या, कसे तुला कळणार. तिथे शोधते तुला सावळ्या, कसे तुला कळणार. कविता क्रमांक 14. कविता. ती येते अवचित कधीतरी, गार झुळूक होऊन. स्पर्शाने त्या तन मन जाते, क्षणी रोमांचित होऊन. ती येते कधी रातव्यापरी, अन निनादते मन गाभाऱ्यात. टपटपते कधी पागोळी परी, शब्द होऊन नव्या परिवेशात. ती येते कधी देणे घेऊन, पदरात घालते प्राजक्त. होऊन कधी धुंद मोगरा, दरवळते शब्दा शब्दात. ती येते कधी अचानक, ती येते कधी अचानक, हुरहुर मनी लावून जाते. झिरमिरत्या सरींसारखी, चिंब कधी भिजवून जाते. झिरमिरत्या सरींसारखी, चिंब कधी भिजवून जाते. ती येते कधी घालीत पिंगा, ती येते कधी घालीत पिंगा, घुमत राहते रित्या मनात. कधी निसटते कधी गवसते, प्रकटते कधी शब्दरूपात. कधी येते ती ऋणझुणत, कधी येते ती ऋणझुणत, अधीर नवोढा तरुणी होऊन. रुसून बसते कधीतरी ती, रुसून बसते कधीतरी ती, अल्लड अवखळ बाला होऊन. अल्लड अवखळ बाला होऊन. कविता क्रमांक 15. मळलेली वाट. थकून बसले एका जागी आयुष्याच्या संध्याकाळी. पाठी फिरता धूसर धूसर, डोळ्यात दाटते पाणी. विचार येतो मनात तेव्हा, विचार येतो मनात तेव्हा, किती काळ मी चालत गेले. हीच सर्पिणी वाट का ती, हीच सर्पिणी वाट का ती, न कळे कशी चालून आले. या सर्पिणीने गिळून घेतले, या सर्पिणीने गिळून घेतले, बाल्य माझे अवखळ हसरे.
कुठे दिसेना अबोध बाला, कुठे हरवले तिज जपणारे. कुठे दिसेना अबोध बाला, कुठे हरवले तिज जपणारे. दूरवर क्षितिजीही दिसेना, दूरवर क्षितिजीही दिसेना, तरुण स्वर्णिम रसरसती किरणे. हरवले ते तारुण्यही आता, हरवले ते तारुण्यही आता, उरली केवळ वैराण कुरणे. कन्या झाले पत्नी झाले, कन्या झाले पत्नी झाले, मातृत्वाने हरखून गेले. पाठी टाकता सारे मागे, मी अशी कशी कोरडी झाले. पाठी टाकता सारे मागे, मी अशी कशी कोरडी झाले. बघता बघता सुन्न हो उनी, बघता बघता सुन्न हो उनी, मीच मला अनोळखी होते. मळलेली ही वाटही तेव्हा, अनोळखी नवी भासते. मळलेली ही वाटही तेव्हा, अनोळखी नवी भासते. कविता क्रमांक 16. माय. घेरुनिया सांज आली, लेकरना परतली. माय मनी खंतावली, दारवंठीच ठाकली. उरी दाटे हुर हुर, न्याहाळते दूरवर. उरी दाटे हुर हुर, न्याहाळते दूरवर. धूळ उडे वाटेवर, परतली गुर ढोर. निनादती कंठमाळा, किती दाटला धुराळा. जीव झाला गोळा मोळा, कुठे गेला रे गोपाळा. जीव झाला गोळा मोळा, कुठे गेला रे गोपाळा. पाण्याने कोण असावं, त्याने कसा आकार धारण करावा, हे पाणी ठरवू शकत नाही. त्याचा धारण करताच हे ठरवतो. मग पाणी तसं नदी होतं, तलाव होतं, सागर होतं, टपकंही कधी होतं. कधी आडाच्या बंदिस्त जागेत अंग चोरून घेत संथ राहतं. ज्या पाण्यात ते मिसळतं तसाच त्याचा रंग होतो. कधी नितळ तर कधी गढूळ, प्रत्येक रंगाशी एकरूप होतं. स्त्री देखील तर पाण्यासारखीच असते. स्वतःचा रंग नसतोच तिला, कुठेही ती मिसळून जाते. तिला स्वतःला नाहीच ठरवता येत कसं जगायचं, कसं वागायचं, काय करायचं. आधी जन्मदाता, मग नवरा, आणि शेवटी मुलगाच ठरवतो तिचं जगणं. आणि शेवटी मुलगाच ठरवतो तिचं जगणं. कविता क्रमांक 18. निर्भया. एका क्षणाने येत्या क्षणाला शाप द्यावे, एका क्षणाने येत्या क्षणाला शाप द्यावे. त्याच क्षणी आयुष्य माझे का उद्ध्वस्त व्हावे, त्याच क्षणी आयुष्य माझे का उद्ध्वस्त व्हावे. लक्तरे आमच्या शीलाची वेशीवरी टांगून सारे, लक्तरे आमच्या शीलाची वेशीवरी टांगून सारे. माणसे का गृद्ध होऊनी टोचती आमची शरीरे. स्त्रीत्व हे वरदान माझे त्या क्षणी का शाप व्हावे, स्त्रीत्व हे वरदान माझे त्या क्षणी का शाप व्हावे. माणूसपण टाकून त्यांनी श्वापदा परी हिंस्र व्हावे, माणूसपण टाकून त्यांनी श्वापदा परी हिंस्र व्हावे. मातेच्या याच कुशीतून हे नराधम जन्मास आले,
मातेच्या याच कुशीतून हे नराधम जन्मास आले, पण त्याच एका क्षणी मातृत्व माझे दग्ध झाले, मातृत्व माझे दग्ध झाले. अजून नाही हाव त्या राक्षसांची तृप्त झाली, अजून नाही हाव त्या राक्षसांची तृप्त झाली. कैक कलिका रोज खुडती, काय त्या नाही चवाली. निर्भया ठरवून मजला झालेत सारे मोकळे, निर्भया ठरवून मजला झालेत सारे मोकळे. पण माझ्या मनीचे भय कसे अजून नाही संपले, पण माझ्या मनीचे भय कसे अजून नाही संपले. कविता क्रमांक 19. आक्रोश. साऱ्या सुखाचे निधान आई होण्यात असते, साऱ्या सुखाचे निधान आई होण्यात असते. पण पोटात अंकुर आज रुजू नयेसे वाटते. लेक म्हणती वाचवा, लेक जीवीचा विसावा, लेक म्हणती वाचवा, लेक जीवीचा विसावा. पण कुण्या पापी वासनेनं इवला जीव कुस्करावा. लेक ना यावी पोटी, लेक ना यावी पोटी, ती असे केवळ मादी. लेक ना यावी पोटी, ती असे केवळ मादी. किती विखारी भक्षक घास किळण्या टपती. नको मुलाचाही जन्म, नको मुलाचाही जन्म, नको वंशाचा उद्धार. तोच राक्षस होऊन वासनेत लोळणार, तोच राक्षस होऊन वासनेत लोळणार. लिप्त वासनेत अंध, लिप्त वासनेत अंध, वय नात्याचे ना भान. असा कसा माझा अंश, गिधाडाचे त्याचे मन. असा कसा माझा अंश, गिधाडाचे त्याचे मन. कविता क्रमांक 20. लेकीचा जन्म. अंकुर इवला उदरी रुजला, मनोमनी किती आश्वस्त झाले. पुन्हा नव्याने जन्मा येईन, तृप्त मी मनी सुखावले. चाहूल हलकी लागता तिची, मोहरले किती आनंदले. दारी चांदणे बहरून येईल, पडता तिची कोमल पावले. शब्द बोबडे ऐकताना संगीत सुस्वर सदनी गुंजले. शब्द बोबडे ऐकताना संगीत सुस्वर सदनी गुंजले. हळुवार कोमल त्या वावराने जण उद्यान फुलांचे बहरले. हळुवार कोमल त्या वावराने जणू उद्यान फुलांचे बहरले. ऋणझुणत्या पैंजणांनी घर अंगण उजळून गेले. ऋणझुणत्या पैंजणांनी घर अंगण उजळून गेले. कले कलेने वाढता ती, मीच मला तिच्यात पाहिले. कले कलेने वाढता ती, मीच मला तिच्यात पाहिले. स्वप्न उद्याचे रंगवताना, स्वप्न उद्याचे रंगवताना, कल्पनेनेच उरी धडधडले. इवली ही लाडुली बाहुली, वधुवेशात बघुनी डोळे पाणावले. मर्मबंधीची ठेव माझी, मर्मबंधीची ठेव माझी, देऊन कशी टाकायाची. पण टाळता न ये रीत अशी, पिढ्या पिढ्या चालायाची. पण टाळता न ये रीत अशी, पिढ्या पिढ्या चालायाची. कविता क्रमांक 21. नाती. नात्यांची वस्त्र आता विरविरीत झालेली दिसतात. पूर्वीचा घप्प टिकाऊपणा हल्ली कमीच झालासा वाटतो. त्याचा ताणा बाणा मजबूत नसतोच की काय. धास्तावतं मन विचारानेच, धास्तावतं मन विचारानेच. यूज अँड थ्रोच्या या युगात मुद्दामच का तसं विणलं जातं. ते टिकू नयेसच वाटतं का.
प्रत्येकच वस्त्र हल्ली लगेच कसं टाकावं होतं? नात्यातला घट्टपणा स्वार्थापुरताच का राहतो? तो संपला की मग माणूस कसा अलिप्त होतो? असलेलं नातं सोडून नव्याच्या पाठी पळतो निसंगपणे, अगदी सहज. कविता क्रमांक 22. अल्बम. घनसांजेच्या कातरवेळी एकांत येतो अंगावर, त्यावेळी मनी वाहू लागतो भरभरून आठवांचा पूर. काढून मग जुनेच अल्बम उजळाव्या किती आठवणी, बघताना त्या भरतो ऊर अन दाटते डोळ्यात पाणी. कैक माणसे कैक प्रसंग निसटून मागे गेलेले किती, काळाला थांबवून ठेवणे नसते कधी कुणा हाती. फेरता अल्बमची पाने कसे सारेच ताजे वाटते, काळमधला ओलांडून मी थिजलेल्या काळात शिरते. बद्ध मनोहर आनंदी क्षण, बद्ध मनोहर आनंदी क्षण, किती सुखद हासरे होते सारे, निथळत होते चैतन्याने कुठेच नव्हते उदास वारे. ठाऊक असते आभास तो नजरेस पुन्हा पडणार नाही, आठवणींची बकुल फुले ती सदैव मन धुंदावत राही. मिटून ठेवत तो अल्बम डोळे मिटून मी अंतर्मुख होते, फक्त सुखाचे आनंदाचे क्षण चित्रात बद्ध झालेले होते. किती भोगले किती सोसले, किती नकोसे प्रसंग साठले, किती दाटले मनात परिते, छबीत कधी ना बद्ध झाले. विसरायचे किती ठरवले तरी मन हे वेडे मानत नाही, मनातला तो अदृश्य अल्बम कधीच प्रकट होणार नाही. मनातला तो अदृश्य अल्बम कधीच प्रकट होणार नाही. कविता क्रमांक 23. प्रतिबिंब. दिवस संपला रोज सारखा, रात्रही तशीच ती रोज सारखी. नित्याचे तेच ते काम, चुरगाळलेली वस्त्र बदलायची. दिवसभराची धावपळ दगदग जरा मागे टाकायची. तोंडावर पाणी मारून उसणा तजेला आणायचा. स्वतःला आरशात बघून लटके सुखावून जायचे. आरशातले ते प्रतिबिंब हसते तर खरे, पण ते हास्यही लटकेच तर नसते. स्वतःला मग विचारायचे, बाई ग, आज तू चेहऱ्यावर किती मुखवटे चढवलेस. डोळ्यातला थेंब अन मनातला सल मूकपणे आतल्या आत दाबून टाकायचा. निजताना दागिने उतरावेत, निजताना दागिने उतरावेत, तसा मग एक एक मुखवटा मख्खपणे उतरवत राहायचे. उतरता उतरता शेवटी एक बिन चेहऱ्याचे प्रतिबिंब दिसते. दचकायला होतं क्षणभर. इतरांसाठी आपण एवढे चेहरे चढवतो चेहऱ्यावर. मुखवटे बदलताना शेवटी माझाच चेहरा हरवून जातो. बिन चेहऱ्यानेच मग रात्रीला सामोरे जायचे, सकाळी नवा चेहरा चढवण्यासाठीच. कविता क्रमांक 24. एकटीचा प्रवास. किती माणसं भोवती साऱ्यांचीच मला साथ, किती माणसं भोवती साऱ्यांचीच मला साथ, तरी कधी का वाटते एकटीच मी या जगात.
क्षण एखादा असा येतो सारा आधार संपतो. क्षण एखादा असा येतो सारा आधार संपतो. अन अंधार एकलाच मागे सावलीस उरतो. अन अंधार एकलाच मागे सावलीस उरतो. शब्द धीराचे साथीला, शब्द धीराचे साथीला वाटती का पोकळ भास. शब्द धीराचे साथीला वाटती का पोकळ भास. माझ्यासाठी माझे भोग एकटीचाच हा प्रवास. माझ्यासाठी माझे भोग एकटीचाच हा प्रवास. कविता क्रमांक 25. आईचे देणे. आई मायेचे अंबर, आई धरेचा पदर. आई समर्थ आधार, आई ठाईच ईश्वर. आई असे गुरु आद्य, आई असे सदा वंद्य. आई दुधाचा नैवेद्य, आई सदा जपण्या सिद्ध. आई सुखाचे निधान, आई ओळखते मन. आई लावते वळण, आई बदलते प्राक्तन. आई भरवते घास, आई जपते बाळास. आई देते नवी आस, आई रुजते मनात. आई बोलणे शिकवते, आई जगणे शिकवते. आई काही न मागते, आई न मागताच देते. आई जगण्याचा वसा, आईचाच मनी ठसा. आई लेकराची आशा, आईच्या ऋणातच असा. आई जपावी मनात, आई पूजावी ध्यानात. आई चिरंतन दैवत, करावी आईची किंमत. कविता क्रमांक 26. नात्यांची वीण. नाना रंगी घेऊन धागे, नात्यांची मी घातली वीण. हळुवारपणे टाके गुंफीत, सुरेखशी मग सधली वीण. काही उलटे काही सुलटे, घाली तटाके आपुलकीचे. माझ्या परिविणले मी त्याचे, वस्त्र देखणे आयुष्याचे. घडले बरे सारेच नेटके, मनाजोगते जमले सारे. गुरफटलेले रंग आगळे, एक होऊनी हसले सारे. निसटून जाता कधीतरी, एखादाही टाका अवखळ. ओढून हलके प्रेमाने त्या, अलगदपणे घेतले जवळ. मनात कायम एक लालसा, एकही ना टाका सुटावा. आवडत्या माझ्या वस्त्राचा, पोत सदैव तसाच टिकावा. पण तसे व्हायचे नसते कधीही, वेडी आशा असते केवळ. जुनेऱ्याचे व्हायचेच ना, कधीतरी मग टाके विरळ. जपता धागे नवे जुने मग, गुंतून कधी झाला गुंताडा. सोडविता त्या हलके अलगद, खुळावला हा जीवही वेडा. किती सायास किती प्रयास, कसे जपावे काही कळेना. रुसवे फुगवे पदरी घेता, इवला माझा पदर पुरेना. इवला माझा पदर पुरेना. कविता क्रमांक 27. माऊली. माऊलीच्या दुधामध्ये आहे अमृताचे कण. त्याच जोमावर आम्हा झुंजायचे जीवन रण. तिचे देणे दोही हाती, कुवत आपली सीमित. ती तर चंदनाचे खोड, झीज सोसते अमित.
तिज नको रुपया पैसा, केवळ प्रेमाचीच आस. तिच्या पाऊली ओतावी स्वकर्तृत्वाची रास. किती किती रूपे तिची, किती वर्ण रंग भेद. मुले सारखीच तिला, माया पोटात गाध. आई साऱ्यांचीच एक, तुझी माझी म्हणून ये. म्हणा मम्मी अम्मी आई, भेद कोणी करू नये. माऊलीचे उपकार ना विसरावे कोणी कधी. देव तिच्यातच आहे, वंदू तिला सर्वाधी. देव तिच्यातच आहे, वंदू तिला सर्वाधी. कविता क्रमांक 28. सावळी तुळस, तुलसी विवाह. अंगणात वृंदावनी साजिरी, कृष्णप्रिया श्यामल तुळस. देठो देठी फुलून आल्या, नाजूक मंजिऱ्या राजस. येणाऱ्यांचे करते स्वागत, दारी सुबक वृंदावन. बघूनच त्या कळते, त्या घर माणसाचे स्थान. काळी सावळी तुळस अन कृष्ण ही सावळा, कौतुकाने रंगे अंगणात त्यांचा विवाह सोहळा. युगे लोटली बदले जग, परी चिरतरुण हे युगुल. प्रेम शांत रूप देखणे हे, मनोहर भक्ती वेल्हाळ. नभ धरतीचे मिलन होते, घरोघरी वर्षातून एकदा. काळ लोटला कितीतरी, निरंतर परंपरा जपता. पुनः प्रसवा क्षमाशील धरेचे, असे तुळशी हे प्रतीक. निळ्या विशाल नभाचे, श्यामल कृष्ण हे रूप. राजस स्नेहल मातेचे, असे शांत तुळस हे रूप. कृष्ण श्याम रूप बापाचे हे, घेई नभ होऊन कवेत. कृष्ण श्याम रूप बापाचे हे, घेई नभ होऊन कवेत. कविता क्रमांक 29. भातुकली. भातुकलीचा खेळ मांडला, सवंगडी जमले चार. लटकाच असतो मांडलेला, ती भांडी तो संसार. लटक्याच त्या घरासाठी, पुरे आडोसा टिचभर. लटक्याच त्या घरासाठी, पुरे आडोसा टिचभर. स्वयंपाकाला पुरेते, कुरमुरे दाणे मुठभर. लुटूपुटीची पोळी भाजी, लुटूपुटीची पोळी भाजी अन लटका चहा कपात. आनंद समाधान किती, लुटूपुटीच्या संसारात. निर्व्याज बालपण ते भोळे, ना मनात कसली खंत. हव्यासना कसला तेव्हा, मन बिनघोर शांत. सरले कधीचे अल्लड बाल्य, सरले कधीचे अल्लड बाल्य. हरवले खेळ ती भातुकली, काळ पुढे सरकताना आठवणीतच राहिली. आज खऱ्या संसारात, ना ते समाधान ना तृप्ती. आज खऱ्या संसारात, ना ते समाधान ना तृप्ती. वाढत्या वयात व्यापात, वाढली प्रपंचाची व्याप्ती. वाढत्या वयात व्यापात, वाढली प्रपंचाची व्याप्ती. ती असते एकपणती, शांत संथ जळणारी. ती एक ज्योती, स्वतः जळत इतरांना उजळणारी. ती जमिनीत रुतलेली मुळं, वृक्षांना आधार देणारी. ती असते मधमाशी,
सतत कामात कढून गेलेली, फुलातला मध काढून इतरांसाठी संचय करणारी, ती असते वृक्षाची छाया, थकल्या जीवांना शांतवणारी, ती असते एक पक्षिणी, मायेच्या पंखाखाली घेणारी, ती असते अक्षय पात्र, उपाशी राहून सर्वांना जेवू घालणारी, ती असते विशाल आभाळ, मायेचं पांघरुण घालणारी, ती असते गहिरा सागर, दुःख चुका पोटात दडवणारी, ती असते क्षमाशील, सोशिक धरणी, सृजनासाठी जगणारी, ती असते तारिणी, तीच असते धारिणी, ती असते वारिणी, तीच जगतजननी, तीच जगतजननी. कविता क्रमांक 31. आठवणी. मी उभी होते पुरातन अजस्त्र वटवृक्षासारखी, मी उभी होते पुरातन अजस्त्र वटवृक्षासारखी, जमिनीत खोलवर मुळं रुतवून. कधीच उन्मळून पडणार नाही याच एका ठाम निश्चयाने. गळून पडलेल्या वाळक्या पानांसारख्या एक एक आठवणी तळवटी साचल्या होत्या. मी मात्र ते बघत होते भकास नजरेनं, हताशपणे. त्या टपटपणाऱ्या आठवणींना न थांबवता, न कुरवाळता. आपल्या हातात नसतंच ना काही. दूर उडवून लावाव्या वाटलं कितीही तरी, दूर उडवून लावाव्या वाटलं कितीही तरी, नाही ना उडवून लावता येत पाचोळ्यासारख्या दूर. खरं तर त्यासाठी सोसाट्याचा वाराच यावा लागतो. तरीही काही जीर्ण पानं नाहीच उडून जात, राहतात की तिथेच चिकटून निगरगट्टपणे. अन कुजून खत होऊन मुरतात त्या तिथेच जमिनीत, पुन्हा पुन्हा आठवणींचे अंकुर उबवत, पुन्हा पुन्हा आठवणींचे अंकुर उबवत. कविता क्रमांक 32. कारण. कळत नकळत घडलेल्या चुकांची शिक्षा भोगताना, कळत नकळत घडलेल्या चुकांची शिक्षा भोगताना अपराधीपणाची भावना सलत असतेच मनात. पण न केलेल्या चुकांची ही भोगावीच लागते मला शिक्षा निमूटपणे. न केलेल्या चुकांची ही भोगावीच लागते मला शिक्षा निमूटपणे. काळजाचा दगड करून सोसावाच लागतो मनस्ताप, दडवावी लागते वेदना मूकपणे. आतल्या आत जळताना आक्रोश असतोच मनात धुमसत, आतल्या आत जळताना आक्रोश असतोच मनात धुमसत. पण तरी समंजसपणाचा बुरखा चढवावाच लागतो चेहऱ्यावर, पण तरी समंजसपणाचा बुरखा चढवावाच लागतो चेहऱ्यावर. कर्तव्याचं ओझं मनावर ठेवून सारं नीट पार पाडावंच लागतं, ढकलावाच लागतो आला दिवस मला कसा बसा. जाब विचारता येतच नाही, जाब विचारता येतच नाही कसलाही कुठलाही. कारण. कारण मी स्त्री आहे, कारण मी स्त्री आहे, आई आहे, बायको आहे, प्रत्येकाची कोणीतरी आहेच ना मी, कोणाची ना कोणाची. फक्त माझी मलाच होता आले नाही, सल बोचतोच मनात. असंच चालत राहणार बहुधा जगाच्या अंतापर्यंत, असंच चालत राहणार बहुधा जगाच्या अंतापर्यंत. कविता क्रमांक 33. आयुष्य.
आयुष्य कधी नसतंच सोपं. आयुष्य कधी नसतंच सोपं, अगदी सरळ रेषेसारखं. नेहमीच नागमोडी वळणाचं तर कधी चढ उतारांचं असतं. नेहमीच नागमोडी वळणांचं तर कधी चढ उतारांचं असतं. सोपं नसतं त्यावर चालणं. सोपं नसतं त्यावर चालणं. ते कष्टाचं, थकवणारं असतं. दुरून साजरं गोजरं दिसलं तरी जवळ गेल्यावरच सत्य कळतं. दुरून साजरं गोजरं दिसलं तरी जवळ गेल्यावरच सत्य कळतं. सुखाची झुळझुळीत वस्त्र लेवून आयुष्य कधी सुखावणारं असतं. सुखाची झुळझुळीत वस्त्र लेवून आयुष्य कधी सुखवणारं असतं. कधी दुःखाची विटकी लक्तरं ओरबाडून फेकावी वाटतं. कधी दुःखाची विटकी लक्तरं ओरबाडून फेकावी वाटतं. बदलत जातात भवतीची माणसं, नातीसुद्धा बदलत जातात. बदलत जातात भवतीची माणसं, नातीसुद्धा बदलत जातात. विरलेल्या जुनेऱ्यासारखी वापरून झाली की ती फेकून देतात. आयुष्याचे खाचखळगी रस्ते अन वळणे असणार कायमच दुःखाचे कष्टाचे. आयुष्याचे खाचखळगी रस्ते अन वळणे असणार कायमच दुःखाचे कष्टाचे. पण आपणच स्वतः यत्न करून त्यांना सुकर सरळ करायचे असते. चालणे तर कधीच ना चुकते. चालणे तर कधीच ना चुकते. अंतापर्यंत वाटा तुडवाव्या लागतात. स्वतःच आपल्या वळणी वाटा सरळ सोप्या आनंदी कराव्या लागतात. स्वतःच आपल्या वळणी वाटा सरळ सोप्या आनंदी कराव्या लागतात. कविता क्रमांक 34. उंच माझा झोका. हो, भोगलंय मी खूप, सोसलंही आहेच फार, पण उगाच आक्रस्ताळा आक्रोश मी कधीच केला नाही. स्वतःच्या विश्वासावरच मी जगत राहिले, खपत राहिले. स्वतःच्या विश्वासावरच मी जगत राहिले, खपत राहिले. करायचे होते ते सारे निष्ठेनेच करत राहिले. करायचे होते ते सारे निष्ठेनेच करत राहिले. पाठीवर हात ठेवणाऱ्यांवर माझा विश्वास होता, श्रद्धा होती. पाठीवर हात ठेवणाऱ्यांवर माझा विश्वास होता, श्रद्धा होती. अशांच्याच पाठी देव असतो असं म्हणतात. अशांच्याच पाठी देव असतो असं म्हणतात. देव म्हणजे तरी काय हो? देव म्हणजे तरी काय हो? मनाचं समाधान आणि यश. आज मी तृप्त आहे. आज मी तृप्त आहे, समाधानी आहे. सुखाच्या हिंदोळ्यावर खालीवर झुलते आहे. सुखाच्या हिंदोळ्यावर खालीवर झुलते आहे. खरंच सांगते माझा झोका उंचच आहे. खरंच सांगते माझा झोका उंचच आहे. कारण माझ्यात झुंजण्याचे बळ आहे. कारण माझ्यात झुंजण्याचे बळ आहे. कविता क्रमांक 35. राधा गवळण. तू श्यामल घन श्याम देखणा, तू श्यामल घन श्याम देखणा. भेटीसाठी करुनी बहाणा, कुंभ घेऊनी पाणवठ्यावर आले मी कान्हा, आले मी कान्हा. आळवते सुर आर्त बासरी, आळवते सुर आर्त बासरी. मी झाले रे वेडी बावरी, मी झाले रे वेडी बावरी. काही सुचेना कान्हा मजसी, काही सुचेना कान्हा मजसी. राधेचा हा खुळेपणा, आले मी कान्हा, आले मी कान्हा.
तेजांकित तव श्यामलकान्ति, तेजांकित तव श्यामलकान्ति, रूप सुकोमल लोभस शांती, रूप सुकोमल लोभस शांती, तुझ्या नेत्रीच्या गहिऱ्या डोही, तुझ्या नेत्रीच्या गहिऱ्या डोही, बुडते मी रे पुन्हा पुन्हा, बुडते मी रे पुन्हा पुन्हा, आले मी कान्हा, आले मी कान्हा. नयन बावरे आतुर झाले, नयन बावरे आतुर झाले, नेत्री माझ्या मेघ दाटले, नेत्री माझ्या मेघ दाटले, तुला पाहण्या अधीर झाले, तुला पाहण्या अधीर झाले, शोधते तव पाऊल खुणा, शोधते तव पाऊल खुणा, आले मी कान्हा, आले मी कान्हा. कशी घातली भुरळ मला रे, कशी घातली भुरळ मला रे, जनलज्जेच्या पायी बेड्या, जनलज्जेच्या पायी बेड्या, सासुरवाशिण गवळण मी तर, सासुरवाशिण गवळण मी तर, तू रे गोकुळीचा राणा, तू रे गोकुळीचा राणा, आले मी कान्हा, आले मी कान्हा. कविता क्रमांक 36. गुरु माऊली. आद्य गुरु जन्मदात्री असे प्रेमाची सावली, वाट तिने दाखवली बोट धरून. दुसरा गुरु पिता असे शिकवी जगायचे कसे, मार्गी चालायचे कसे वाट दावी. गुरु शिक्षक तिसरा ज्ञानचक्षु उघडणारा, सुबक आकार देणारा ओल्या मातीस. वृक्षवेली पाने फुले त्यांनी किती शिकवले, सुख व्हावे परिमले जना लोभ नको. किडा मुंगी इवलीशी उरी जिद्द असे कशी, क्षणभंगुर जीवनाशी झगडावे कसे. पशु पक्षी सारे जण देती काही शिकवण, मानावे त्यांचे ऋण माणसाने सदा. धरती नभ चराचर असती सारे गुरुवर, निसर्गाचा योग्य आदर नित्य करा. विश्व सारे गुरुवत प्रभातीचा दंडवत, जोडूनिया दोन्ही हात वंदावे त्या, जोडूनिया दोन्ही हात वंदावे त्या. कविता क्रमांक 37. बावरे मन. मन माझे हे बावरे किती तरल कोमल, मन माझे हे बावरे किती तरल कोमल, फुला फुलांच्या रंगात कसं एकरूप झालं, फुला फुलांच्या रंगात कसं एकरूप झालं. किती सावरावे सांगा, किती सावरावे सांगा मन माझे हे बावरे, ओढाळ वारू होऊन कसं मोकाट विहरे,
ओढाळ वारू होऊन कसं मोकाट विहरे. होई विहंग क्षणात, होई विहंग क्षणात आकाशात घेई झेप. मन माझे हे बावरे घेई तारकांचा वेध. मन माझे हे बावरे घेई तारकांचा वेध. आता इथे मग तिथे, आता इथे मग तिथे जग मोकळेच सारे. मुक्त फिरे वाऱ्यावरी मन माझे हे बावरे. मुक्त फिरे वाऱ्यावरी मन माझे हे बावरे. कविता क्रमांक 38. आई. मम्मी म्हणा, अम्मी म्हणा, मम्मी म्हणा, अम्मी म्हणा, आई म्हणा की मा तरी. आई ही आईच असते. आई ही आईच असते. 4-2 ओळीत ती सांगता येत नसते. 4-2 ओळीत ती सांगता येत नसते. धर्म, पंथ, जात, भाषा, प्रदेश, प्रांत असो कोणता, माया तिची सारखीच असते. पंखात बळ भरून उडायला शिकवणारी आईच असते. आई ही आईच असते. आई ही आईच असते. तिचं रागावणं, तिचा धपाटा भविष्याचा वेध असतो. तिचं रागावणं, तिचा धपाटा भविष्याचा वेध असतो. तिचं रागावणं, तिचा अबोला बाळासाठी बोध असतो. कारण आई ही आईच असते. कारण आई ही आईच असते. जग ओळखायला, मन समजायला तीच शिकवते. जग ओळखायला, मन समजायला तीच शिकवते. नात्यातली जवळीकही तिच्यामुळेच कळते. नात्यातली जवळीक ही तिच्यामुळेच कळते. दिवसभर राबताना हात पुसलेला ओलसर पदर पांघरून कहाण्या सांगून गाढ झोपवणारी आईच असते. आई ही आईच असते. आई ही आईच असते. डोळ्यातलं पाणी निपटून धुसर डोळ्यांनी गगनभरारी घेणाऱ्या लेकराची वाट बघत डोळे शिणवते ती आईच असते. पाखरू भटकलं, कधी विसरलं तरी आस लावून आसवांच्या पायघड्या घालते ती आई असते. पिल्लं भरकटली, अनोळखी झाली तरी त्यांच्या सुखासाठी, यशासाठी देवाकडे प्रार्थना करते ती आईच असते. देवत्व देऊन देव्हारे माजवावेत अशी मनात आस नसते. देवत्व देऊन देव्हारे माजवावेत अशी मनात आस नसते. फक्त तिची जाण ठेवावी एवढीच तिची अपेक्षा असते. फक्त तिची जाण ठेवावी एवढीच तिची अपेक्षा असते. केवळ देणेच तिला ठाऊक असते. कारण ती आई असते. कारण आई ही आईच असते. 4-2 ओळीत ती सांगता येत नसते. 4-2 ओळीत ती सांगता येत नसते. कविता क्रमांक 39. मुक्त. तोडून सारे बंध झाले मी मुक्त आज. तोडून सारे बंध झाले मी मुक्त आज. अथांग सागर पुढ्यात अन गरजत्या लाटांची गाज. अथांग सागर पुढ्यात अन गरजत्या लाटांची गाज. त्या लाटांनी जागे करुनी मज अस्तित्वाचे दान दिले. त्या लाटांनी जागे करुनी मज अस्तित्वाचे दान दिले. नील नभाच्या क्षितिजकडांनी चहू दिशांचे भान दिले. नील नभाच्या क्षितिजकडांनी चहू दिशांचे भान दिले. वारा मुक्त स्वच्छंद चहूकडे, वारा मुक्त स्वच्छंद चहूकडे तरी सैरभैर का झाले मन. मुक्त वाटा चौफेर दिसता मी खरेच झाले बेभान. लटक्या बंधनात मी जगले मनी ओझे सांभाळीत. लटक्या बंधनात मी जगले मनी ओझे सांभाळीत. माझ्यात मी नव्हतेच तेव्हा शब्दही विरती ओठात. माझ्यात मी नव्हतेच तेव्हा शब्दही विरती ओठात. ऐकताना इतरांचे कशी तेव्हा मीच होते हरवले. ऐकताना इतरांचे कशी तेव्हा मीच होते हरवले. कैकदा तरी हारताना मीच मला सावरले. कैकदा तरी हारताना मीच मला सावरले. झुगारून सारे बंध आता मी स्वतःला केले मुक्त. झुगारून सारे बंध आता मी स्वतःला केले मुक्त.
माझ्याच शब्दात मज लिहायचे नवे स्त्री सुक्त. माझ्याच शब्दात मज लिहायचे नवे स्त्री सुक्त. विहंग होऊन उंच भरारी नील नभ मज गाठायचे. विहंग होऊन उंच भरारी नील नभ मज गाठायचे. मीच माझी होऊन पुन्हा माझ्याच साठी जगायचे. मीच माझी होऊन पुन्हा माझ्याच साठी जगायचे. बधीर गोठल्या मनास माझ्या, बधीर गोठल्या मनास माझ्या, माझ्याच नाकळे वेदना. निनाद तो अंतर्नाद आता जागवितो माझ्या भावना. निनाद तो अंतर्नाद आता जागवितो माझ्या भावना. कविता क्रमांक 40. गवसलेली वाट. शोधत जाता आयुष्याची एक वाट मज बरी गवसली. शोधत जाता आयुष्याची एक वाट मज बरी गवसली. चालत जाता त्या वाटेवर नवी गणिते उलगडली. चालत जाता त्या वाटेवर नवी गणिते उलगडली. कैक वाटा कित्येक वळणे, कैक वाटा कित्येक वळणे पायाखाली तुडवीत गेले. नको कुणाची आस आता थकून कधी तरुतळी बसले. नको कुणाची आस आता थकून कधी तरुतळी बसले. कधी काटेरी रान कोरडे, कधी काटेरी रान कोरडे, कधी हिरवाई सभोवताली. कधी कुणी आले साथीला, मध्येच कोणी साथ सोडली. कधी कुणी आले साथीला, मध्येच कुणी साथ सोडली. गुंतायचे ना कुठे जाता, गुंतायचे ना कुठे जाता, नाही कसली खंत करावी. गुंतायचे ना कुठे जाता, नाही कसली खंत करावी. मागे वळून न बघणे आता, वाट स्वतःची चालत जावी. विसरून जावी वाट मागची, पुढे पुढेच मग चालत जावे. विसरून जावी वाट मागची, पुढे पुढेच मग चालत जावे. मनी कुणाचा ध्यास न आता, पुढे देखणे क्षितिज असावे. मनी कुणाचा ध्यास न आता, पुढे देखणे क्षितिज असावे. कविता क्रमांक 41. गाव पाठी सोडताना. गाव पाठी सोडताना मनी दाटे हुर हुर. पुन्हा पुन्हा वेस पुसे, कधी येशील माघार. नदी आडवी पुसते, कागे जातेस सोडून. चुबडुबत्या पाण्यात कोण घेईल लोळण. मऊ ओले त्या रेतीत कोण बांधेल ग खोपा. माझ्या नितळ पाण्यात न्याहाळेल कोण रूपा. सागाचे उंच झाड फांद्या हलवून म्हणे, नको जाऊस ना आता, पुढे ढकल ग जाणे. आता येईल फुलोर, रूप पालटेल माझे. फुले वेचता वेचता भरतील तुझे ओचे. माझ्या तळवटी मग कोण मांडेल संसार. माझी पाने गळताना कोण्या डोळा ग पाझर. लवलवत हिरव शेत थांब म्हणे लहरत. सोनसळी पिकसये आता येईल भरात. कोण गोफण फिरवत त्याची करेल राखणी. कोण करेल कापणी गीत गात मंजुळवाणी. साद घालतो पिंपळ
हिरवी पान सळसळवून जाऊ नकोस ग अशी सये, जाना जराशी झुलून. झाडांवरची पाखर आज झाली का उदास, खुणावून तीही म्हणती सखे नको ना जाऊस. मायेचे असे पाश पाठी सोडता सोडवेना, अडखळते पाऊल पाय पुढे टाकवेना, अडखळते पाऊल पाय पुढे टाकवेना. कविता क्रमांक 42. वंशाचा दिवा. मुलगी पदरात असली तरी हवा असतो वंशाचा दिवा. मुलगी पदरात असली तरी हवा असतो वंशाचा दिवा. गोड मुलींची किलबिल तरी मुलगा मात्र असतो हवा. गोड मुलींची किलबिल तरी मुलगा मात्र असतो हवा. कितीही दिवे लावले तरी मुलगा असतो लाडाचा. कितीही दिवे लावले तरी मुलगा असतो लाडाचा. म्हातारपणीची काठी म्हणून लेकीचा हक्क डावलायचा. म्हातारपणीची काठी म्हणून लेकीचा हक्क डावलायचा. खरं तर तीही असते वंशाचाच तेवता दिवा. खरं तर तीही असते वंशाचाच तेवता दिवा. पण ती म्हणा निरांजन म्हणा, तिलाही स्नेहाचा स्पर्श हवा. पण ती म्हणा निरांजन म्हणा, तिलाही स्नेहाचा स्पर्श हवा. घरात लेक असली की चैतन्य कसं सळसळत असतं. घरात लेक असली की चैतन्य कसं सळसळत असतं. माया प्रेम लळा सार लेकीच्या रूपात बागडत असतं. माया प्रेम लळा सार लेकीच्या रूपात बागडत असतं. दोन्ही घरं सारखीच जपते, राखते नाव दोन्ही घरांचे. दोन्ही घरं सारखीच जपते, राखते नाव दोन्ही घरांचे. खरं तर खूप कौतुक व्हावे या प्रशांत तेवत्या ज्योतीचे. खरं तर खूप कौतुक व्हावे या प्रशांत तेवत्या ज्योतीचे. दिवे दिवे म्हणता कित्येक, दिवे दिवे म्हणता कित्येक वंश बुडवे जन्मास येतात. दिवे दिवे म्हणता कित्येक वंश बुडवे जन्मास येतात. पांघरुण त्यांच्या दोषांवर घालता पायावर धोंडा मारून घेतात. मुलगा मुलगी फरक नको, मुलगा मुलगी फरक नको, दोन्ही असतात वंशाचेच दिवे. संस्कार स्नेह सारखाच असावा, तेव्हा तेजाने उजळतील दिवे. संस्कार स्नेह सारखाच असावा, तेव्हा तेजाने उजळतील दिवे. कविता क्रमांक 43. मन. मन असं खेळ कर, क्षणी इथं क्षणी कुठं. कधी तरल ढगात, कधी डोंगराच्या माग. मन म्हातारी उडती वाऱ्यावर भिरभिरणारी. मन रंगीत फुलपाखरू बागडते फुलांवरी. लेऊनिया पंख कधी गगनात घेई झेप. उंच भरारी मारित घेई आभाळ कवेत. मन अलवार कोवळी जाई दवात भिजून. सुकुमार किरणात फुले पुन्हा तरारून. मन पाऊस भूरका कधी मोहरून जाई. मन वैरी उन्हा परी कधी कोळपून जाई. मन हट्टीत वाड पोर
कधी कुणाच ऐकेना, मन वार भरलं वासरू, एका जागीच ठरेना, मन बयेचा झुलता खोपा, वाऱ्या संगे झोक जाई, हेलकावे घेता नाही, स्वतः सावरून घेई, हेलकावे घेता नाही, स्वतः सावरून घेई, स्वतः सावरून घेई. कविता क्रमांक 44. वास्तू. मनाच्या उभारीशिवाय वास्तू निर्मिती होत नाही. मनाच्या उभारीशिवाय वास्तू निर्मिती होत नाही. विश्वासाच्या पायाभरणीशिवाय तिला मजबूती येत नाही. विश्वासाच्या पायाभरणीशिवाय तिला मजबूती येत नाही. वृक्ष 4 भिंती उभारल्या म्हणून ते घर होत नाही. वृक्ष 4 भिंती उभारल्या म्हणून ते घर होत नाही. जिव्हाळ्याच्या शिंपणीशिवाय ते कणखर होत नाही. जिव्हाळ्याच्या शिंपणीशिवाय ते कणखर होत नाही. येत्या जात्या राबत्याशिवाय तिथे चैतन्य सळसळत नाही. येत्या जात्या राबत्याशिवाय तिथे चैतन्य सळसळत नाही. टुमदार देखण्या वास्तूतही जिवंतपणा येत नाही. टुमदार देखण्या वास्तूतही जिवंतपणा येत नाही. मौल्यवान आराशीने तिचे सौंदर्य वाढत नाही. मौल्यवान आराशीने तिचे सौंदर्य वाढत नाही. गृहिणीच्या आत्मीय आतिथ्याशिवाय तिचे सौंदर्य खुलत नाही. गृहिणीच्या आत्मीय आतिथ्याशिवाय तिचे सौंदर्य खुलत नाही. परस्परातल्या स्नेहाशिवाय तिथे देवत्व नांदत नाही. परस्परातल्या स्नेहाशिवाय तिथे देवत्व नांदत नाही. एकमेकांवरच्या विश्वासाशिवाय वास्तूला घर पण येत नाही. एकमेकांवरच्या विश्वासाशिवाय वास्तूला घर पण येत नाही. कविता क्रमांक 45. कातरवेळी. संध्याकाळी कातरवेळी सावकाश अंधार प्रकटतो. संध्याकाळी कातरवेळी सावकाश अंधार प्रकटतो. अन अलगद पावली प्रकाश त्याचा हलके निरोप घेतो. अन अलगद पावली प्रकाश त्याचा हलके निरोप घेतो. या अशाच कातरवेळी, या अशाच कातरवेळी लागते आस भेटीची, दाटते ओढ मनात प्रिय सख्याच्या उभेची. दाटते ओढ मनात प्रिय सख्याच्या उभेची. अशाच कातरवेळी नभी, अशाच कातरवेळी नभी झेपावती पाखरांचे थवे. थकल्या भागल्या जीवास उबदार घरटे हवे. थकल्या भागल्या जीवास उबदार घरटे हवे. कातरवेळी या अशा उगा मन उदासते. कातरवेळी या अशा उगा मन उदासते. उभी दारात माऊली वाट पिलांची पाहते. उभी दारात माऊली वाट पिलांची पाहते. अशा या कातरवेळी देव्हारी नंदादीप तेवतो. अशा या कातरवेळी देव्हारी नंदादीप तेवतो. इवल्या कोमल ओठातून शुभं करोती स्वर उमटतो. इवल्या कोमल ओठातून शुभं करोती स्वर उमटतो. कविता क्रमांक 46. जाणीव. तेजाळ तळपता सूर्य अस्ताचलास गेला. तेजाळ तळपता सूर्य अस्ताचलास गेला. सांजावले क्षणात अंधार घेरुनी आला.
सांजावले क्षणात अंधार घेरुनी आला. संजावल्या क्षणी या भिववीती धूसर छाया. संजावल्या क्षणी या भिववीती धूसर छाया. जगताना आयुष्यात झाल्यात चुका का वाया. जगताना आयुष्यात झाल्यात चुका का वाया. उमगलेच नाही तेव्हा, उमगलेच नाही तेव्हा नकळत घडतच गेल्या. की कळूनही बुद्ध्याचं घडून साऱ्या गेल्या. की कळूनही बुद्ध्याचं घडून साऱ्या गेल्या. रेती परी निसटले सारेच ओंजळीतून. रेती परी निसटले सारेच ओंजळीतून. क्षण उडून गेले सारे काळाचे पंख लावून. क्षण उडून गेले सारे काळाचे पंख लावून. उरलेल्या 4 क्षणात, उरलेल्या 4 क्षणात ती जाणीव उरात सलते. चुकलेल्या साऱ्या क्षणांची मग क्षमा मनात मागते. चुकलेल्या साऱ्या क्षणांची मग क्षमा मनात मागते. कविता क्रमांक 47. मन आभाळ. मनाच्या आभाळी किती साठल दाटल. मनाच्या आभाळी किती साठल दाटल. गार मायेच्या स्पर्शावीण नाही होणार मोकळ. मनाच्या आभाळी सुख दुःख संग संग. मनाच्या आभाळी सुख दुःख संग संग. कितीतरी दडलेले राग रुसव्याचे रंग. कितीतरी दडलेले राग रुसव्याचे रंग. मनाच्या आभाळी सुख चांदण्या विखुरल्या. मनाच्या आभाळी सुख चांदण्या विखुरल्या. ओंजळीत घेताना त्या हातातून निसटल्या. ओंजळीत घेताना त्या हातातून निसटल्या. मनाच्या आभाळी सुख दुःखाची दाटणी. मनाच्या आभाळी सुख दुःखाची दाटणी. मनी साठलेल्या कडू कधी गोड आठवणी. मनी साठलेल्या कडू कधी गोड आठवणी. मनाच्या आभाळी भावनांचे किती रंग. मनाच्या आभाळी भावनांचे किती रंग. मानापमान राग लोभे भरले अंतरंग. मानापमान राग लोभे भरले अंतरंग. मनाच्या आभाळी रंगछटा नभापरी. मनाच्या आभाळी रंगछटा नभापरी. कधी गडद फिकट राग रंग नाना परी. कधी गडद फिकट राग रंग नाना परी. मनाचे आभाळ कधी होईना मोकळे. मनाचे आभाळ कधी होईना मोकळे. इवल्या मन आभाळी किती मावत ना कळे. इवल्या मन आभाळी किती मावत ना कळे. कविता क्रमांक 48. अनोळखी. दाटून आल्या कातरवेळी. दाटून आल्या कातरवेळी. उगा जीव हुरहुरे अवेळी. रोजच या सांजेच्या वेळी मी पुन्हा कासावीस झाली. रोजच या सांजेच्या वेळी मी पुन्हा कासावीस झाली. असे कसे झाले ना कळते. असे कसे झाले ना कळते. मीच हरवून गेले पुरते. उगा का मी मला शोधते. सारे जग अनोळखी भासते. उगा का मी मला शोधते. सारे जग अनोळखी भासते. अनोळखी घर खिडक्या दारे. अनोळखी घर खिडक्या दारे. अनोळखेच वाहते वारे. उडून गेली दूर पाखरे.
उडून गेली दूर पाखरे, आज ओस झालीत कोटरे. आज ओस झालीत कोटरे, कालवरी जे माझे होते. कालवरी जे माझे होते, कवळून त्या मी जपत होते. कवळून त्या मी जपत होते, मोहाने का मी अंध होते. खरेच का ते माझे नव्हते, मोहाने का मी अंध होते. खरेच का ते माझे नव्हते. वर्षामागून वर्षही सरले, हाती आता काही न उरले. वर्षामागून वर्षही सरले, हाती आता काही न उरले. सारेच असे का निसटून गेले, हात मात्र कोरडेच राहिले. सारेच असे का निसटून गेले, हात मात्र कोरडेच राहिले. हळूच वळून पाहता दर्पणी, हळूच वळून पाहता दर्पणी, डोळा दाटून आले पाणी. तारुण्य सरले, रूप बदलले, हरवून गेली प्रेमळ गृहिणी. तारुण्य सरले, रूप बदलले, हरवून गेली प्रेमळ गृहिणी. कविता क्रमांक 49. पाखरू. सोडून मायेची कुशी, घेतली झेप आकाशी. सोडून मायेची कुशी, घेतली झेप आकाशी. उंच घेऊनी झेप, उडाले विशाल आकाशात. उंच घेऊनी झेप, उडाले विशाल आकाशात. मनी आशा नवी उमेद, मनी आशा नवी उमेद, बळ त्याचे मऊ पंखात. नाजूकसे पंख पसरले, नभी स्वच्छंदे विहरले. नाजूकसे पंख पसरले, नभी स्वच्छंदे विहरले. मानेच्या मारीत मुरक्या, मुक्त घेतल्या गिरक्या. मानेच्या मारीत मुरक्या, मुक्त घेतल्या गिरक्या. वर खाली नी तिरप्या गोल, मंजूळ घालीत शीळ. वर खाली नी तिरप्या गोल, मंजूळ घालीत शीळ. स्वच्छंद नभी विहरले, स्वच्छंद नभी विहरले. पाखरू इवले थकले, थिरकले भान हरपून. थिरकले भान हरपून, पंखातन उरले त्राण. निराश झाले त्याचे मन, निराश झाले त्याचे मन. का उगा उडालो बेभान. थकून खाली उतरले, फांदीवर हिरव्या बसले. थकून खाली उतरले, फांदीवर हिरव्या बसले. आ सुसले घरी परताया, आ सुसले घरी परताया. थरथरते कोमल काया. दूर मंजूळ आला नाद, दूर मंजूळ आला नाद. मातेने घातली साद. दूर मंजूळ आला नाद, मातेने घातली साद. म्लान पाखरू हसले, मायेच्या कुशीत शिरले. म्लान पाखरू हसले, मायेच्या कुशीत शिरले. कविता क्रमांक 50. स्वप्नात मी. स्वप्न पहाटे पडले, स्वप्न पहाटे पडले. मन माझे हरखले. स्वप्न पहाटे पडले, मन माझे हरखले. स्वप्न पहाटेची खरी, माझे स्वप्न का त्यातले. स्वप्न पाहता पाहता, स्वप्न पाहता पाहता किती उलटला काळ. स्वप्न तरी ना थांबली, जरी सांजावून आलं. मनातल्या किती उर्मी, मनातच दडपल्या. मनातल्या किती उर्मी, मनातच दडपल्या. मन मारून जगताना किती भूमिका बदलल्या. मन मारून जगताना किती भूमिका बदलल्या.
जगणे कधीही नव्हते, जगणे कधीही नव्हते स्वतःच्या स्वार्थासाठी. जगणे कधीही नव्हते स्वतःच्या स्वार्थासाठी. इतरांचा सदा विचार प्रेम जिव्हाळ्याच्या पोटी. इतरांचा सदा विचार प्रेम जिव्हाळ्याच्या पोटी. झाले जगून की आता, झाले जगून की आता, स्वप्नी पैल तीर दिसते. श्री मूर्ती दिसे राऊळी अन घंटा मंजुळ वाजते. श्री मूर्ती दिसे राऊळी अन घंटा मंजुळ वाजते. ते सावळे रूप मज, ते सावळे रूप मज स्वप्नात का दिसावे. स्वर्ग त्याच्याच पाऊली शरण मी त्याला जावे. स्वर्ग त्याच्याच पाऊली शरण मी त्याला जावे. गोड बासरीचा तो सूर, गोड बासरीचा तो सूर स्वप्नातही निनादे कानी. हरखून गेले मन स्वर्ग गवसला स्वप्नी. हरखून गेले मन स्वर्ग गवसला स्वप्नी.